विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. फिजिक्सचा पेपर म्हणलं की प्रत्येकाला तो अवघड वाटतो. काही एक्सेप्शनल केसेस असतात, टॉपर असतात, लक्षात घ्या. पण माझा अनुभव आहे की जास्तीत जास्त मुलांना फिजिक्स अवघड जातं. मग हा व्हिडिओ मला असा बनवायचा आहे की प्रत्येकाचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. हा मी फिजिक्समध्ये चांगला स्कोअर करू शकतो असा तुमच्यात ॲटिट्यूड निर्माण व्हायला पाहिजे. ओके. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्याही वर्षीचं बोर्डचं टाइम टेबल बघा. पहिला पेपर इंग्लिश मराठी असले झाले की PCMB जो ग्रुप असतो त्यातला पहिला फिजिक्सचाच पेपर बोर्डला असतो. तो पेपर खूप अवघड जातो मुलांना, बऱ्याच मुलांना खूप अवघड जातो. आणि त्यामुळे होतं काय, पुढच्या पेपरवर त्याचा इफेक्ट होतो. इव्हन CETची पण तयारी मनापासून होत नाही. असं वाटतं की अरे आपण त्यात फेल सुद्धा होतोय काय. बऱ्याच मुलांना हा त्रास होतो. आपण काय करूया की ह्या आठवड्यात म्हणूया आपण, म्हणजे मी तुम्हाला 1 वीक स्ट्रॅटेजी देणार आहे. लक्षात घ्या, आपण या आठवड्यात फिजिक्सचा बोर्डची तयारी एवढी परफेक्ट करणार आहे की CETला पण आपल्याला कुठलंही न्यूमेरिकल येऊ दे आलं पाहिजे. बरं, बोर्ड आणि CET कम्पेअर केलं तर बोर्डचे न्यूमेरिकल अवघड असतात, CETच्या तुलनेत सोपे असतात. लक्षात घ्या. किंवा असे क्वेश्चन्स पण तुम्हाला बघायला मिळतील जे बोर्डला पण आलेत आणि CETला पण आहेत. त्यामुळे बोर्ड आणि CET वेगवेगळं विचार करूच नका. आपण दोघांसाठी पण एकदम तयारी आज करणार आहे. पेपरचं स्वरूप सगळ्यांना माहिती आहे, 70 मार्काचा पेपर आहे. ओके. पण विथ ऑप्शन तो 98 मार्कला आहे. आता 98 म्हणजे अरे 100 झाले ऑलमोस्ट. याचा अर्थ प्रत्येक टॉपिकचं वेटेज बेस्ट असणार आहे. आता फिजिक्स म्हणलं की टॉपिक वाईज केलंच पाहिजे. लक्षात घ्या. ओके. म्हणजे टॉपिकमध्ये काय येणार आहेत, डेरिव्हेशन्स असणार आहेत, न्यूमेरिकल्स असणार आहेत, डिस्टिंग्विश असणार आहेत, डेफिनेशन असणार आहेत, लॉज असणार आहेत. बरोबर आहे. पण पेपरमध्ये होतं काय बघा, आपण 3-4 टॉपिकच करून गेलो ना फक्त, समजा बरं का, काही मुलं असतात ज्यांचं होत नाही सगळा. तर अशा वेळेस काय होतं की बाकीच्या टॉपिक मधले क्वेश्चन्स बघितले ना की मन थोडंसं हे होतं, अरे बापरे पेपर खूपच अवघड आहे. आणि एकदा मनाने डिक्लेअर करून टाकलं ना की पेपर खूप अवघड आहे म्हणजे येते ते पण येत नाही. तर पहिली स्ट्रॅटेजी काय, पहिली स्ट्रॅटेजी आहे की आपल्याला 100% पोर्शन क्लिअर करायचं. तुम्हाला कुठलाही टॉपिक ऑप्शनला ठेवायचाच नाहीये, हे पहिली गोष्ट लक्षात ठेवा. प्रत्येक टॉपिक करायचा आहे, जो करायचा आहे तो परफेक्ट करायचा आहे. लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही डेरिव्हेशन्स फक्त त्यातले केले आणि तेच डेरिव्हेशन्स हुडकत बसला तर नाही उपयोग होणार. मी आता प्रूव्ह करून दाखवणार आहे तुम्हाला. मग फिजिक्सला चांगला स्कोअर करायचा आहे ना, तर प्रत्येक टॉपिक करत असताना तुमची फॉर्म्युला लिस्ट तयार करा. बास. मी तुम्हाला गॅरंटी देतो, बोर्डलाच नाही CETला पण तुम्हाला चांगले मार्क मिळतील. याचं रिझन काय बघा. आता जर आपण न्यूमेरिकल्सचा विचार जर केला तर इथं मला तुम्हाला कॉन्फिडंट बनवायचं आहे. एक आठवडाभर मी तुम्हाला आश्वासन दिलंय, त्याप्रमाणे न्यूमेरिकल सिरीज मी देणारच आहे. लक्षात घ्या. आणि या व्हिडिओच्या शेवटी पण मी एक स्टार्ट करणार आहे न्यूमेरिकल सिरीज. न्यूमेरिकलसाठी फक्त फॉर्म्युला आले ना, थोडं अंडरस्टँडिंग लेवल आली ना तर जमतं सगळं, हे लक्षात घ्या. आणि कॅल्क्युलेशनचं स्पीड मात्र तुम्हाला प्रॅक्टिस करून इम्प्रूव्ह करावं लागेल. माझ्याकडं हा जो पेपर आहे त्याच्यातले मी प्रश्न बघून इथं लिहिलेत की मी बघितलं MCQ मध्ये 3 न्यूमेरिकल्स होते. याच्यात बोर्डमध्ये थोडं इकडे तिकडे होईल. व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये 2 न्यूमेरिकल होते. सेक्शन B मध्ये 3 होते. सेक्शन C मध्ये 5 होते. पण ते एक न्यूमेरिकल 3 मार्काचं होतं आणि हे न्यूमेरिकल तुम्हाला भीती दाखवतात 15 मार्काचे. ओके. सेक्शन D मध्ये 5 होते. पण सेक्शन D बघा तुम्ही, थिअरी न्यूमेरिकल मिळून ते प्रश्न असतात. लक्षात घ्या. त्यामुळे ते 2-2 मार्काचेच होते. इझी होते 10 मार्काला. माझं टार्गेट आहे सेक्शन B आणि सेक्शन D, हे 16 मार्क आहेत सुरुवातीला, इनिशियली. लक्षात घ्या. हे जमायला लागलं की सेक्शन C पुन्हा जमणार आहे तुम्हाला. ओके. मग आपण काय करायचं आहे की एक पेपर मी हाच तुम्हाला सॉल्व्ह करून देणार आहे. म्हणजे माझ्याकडे 5 आणि 3 8 10 जो प्रॉब्लेम आहेत मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवतो की पेपर सोपा आहे. तुम्हाला ना फक्त फॉर्म्युले ट्विस्ट करायला पण जमले पाहिजेत, फॉर्म्युले एकमेकात मिक्स करायला पण जमले पाहिजेत. ओके. बरं, मग जस्ट एक सांगू का, ऑसिलेशन मध्ये कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला, बट टोटल एनर्जीचा म्हणतो मी. मग टोटल एनर्जीचा फॉर्म्युला 12m² A². ब्रॅकेटमध्ये बघा काय, A²ω², म्हणजे A ओमेगाचा स्क्वेअर आहे. A ओमेगा कोण आहे, मॅक्सिमम व्हेलॉसिटी. मग तुम्हाला टोटल एनर्जी देऊन मॅक्सिमम व्हेलॉसिटी जर विचारली ना तर सेम फॉर्म्युला वापरायचा आहे. पण इथं कन्फ्युजन काय होतं मुलांचं माहिती आहे का, बऱ्याच मुलांचं होतं की ते मॅक्सिमम जे क्वेश्चन विचारलाय डायरेक्ट त्याचाच फॉर्म्युला आठवायचा प्रयत्न करतात. मी तुम्हाला 2 हिंट देतो. गिवन काय आहे त्याचा फॉर्म्युला पण बघा, विचारलाय काय त्याचा फॉर्म्युला पण बघा ना, आणि कम्पेअर करा ना, मग तुम्हाला आन्सर मिळू शकतं. म्हणजे तुम्ही फॉर्म्युला विचार करा, थिंकिंग लेवल थोडीशी इन्क्रीज करा. मग आपल्याला हे मार्क्स इन्क्रीज करायचे आहेत. म्हणजे जास्तीत जास्त मुलांचे न्यूमेरिकल्स मार्क्स जात आहेत ना, ते मिळवायचे.
नेक्स्ट 90% वेळ जातोय सगळ्या डेरिव्हेशन्समध्ये. आता डेरिव्हेशन्स आलेत किती पेपरमध्ये? सेक्शन बी मध्ये एकच आहे 2 मार्काचं, सेक्शन सी मध्ये मात्र 5 होते. ओके, आता सेक्शन सी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ओके 15 मार्क. सेक्शन सी मध्ये आहेत किती प्रश्न? ओके बरं, बहुतेक 8 अटेम्प्ट करायचे 12 पैकी, ठीक आहे. आणि सेक्शन डी मध्ये पुन्हा 3 क्वेश्चन्स आहेत, तुम्हाला माहिती आहे 2-3 मार्काचे. म्हणजे होतं काय, ह्या 8-9 क्वेश्चनसाठी बघा डेरिव्हेशन्स जास्त येत नाही आहेत. आले का एक्झाममध्ये माहिती आहे का? एक्झाम या पेपरमध्ये डेफिनेशन्स आहेत, डायग्राम आहेत, नुसते स्टेटमेंट लिहा असे प्रश्न सेक्शन बी मध्ये आहेत. डिस्टिंग्विशचा पण प्रश्न आहे, एक्सप्लेन एखादी गोष्ट एक्सप्लेन करा 2 मार्काला असा प्रश्न आहे. मग माझं काय म्हणणं आहे, एक अभ्यासाची मेथड बदला ना, फक्त डेरिव्हेशनचीच प्रॅक्टिस करत बसू नका ना. तुम्हाला सीडी चांगला स्कोअर करायचा आहे ना, तर फॉर्म्युले केलेच पाहिजेत. म्हणजे तुम्हाला ह्या न्यूमेरिकल्स वरती फोकस केला पाहिजे. आता एक सांगू का तुम्हाला, मी तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. MCQ तुम्हाला 10 मार्क आहेत, मान्य आहे. आता तुम्हाला गंमत सांगू का, आता हे वाईट आहे थोडंसं पण समजून घ्या की मी गेल्या वर्षी ना मला फोटोकॉपीज बऱ्याच मुलांनी पाठवल्या होत्या, ज्यांचे ग्रुप क्लिअर होत नव्हते ना त्यांनी. मी आश्चर्य वाटलं मला की मुलांना MCQ 10 पैकी 10 मार्क मिळालेले होते आणि पुढच्या पेपरमध्ये 7 आणि 8 मार्क. तुम्हाला प्रश्न पडायचा की जो मुलगा MCQ पैकीच्या पैकी मार्क मिळवतोय त्यांना पुढं काय अटेम्प्ट करायला जमत नाहीये. ओके बघा, तुम्हाला लक्षात आलं असं मला काय म्हणायचं आहे ते, आपल्याला त्या गोष्टीला लक्ष द्यायचं नाही, आपल्याला प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे, लक्षात घ्या. ओके, आता होतं काय, वेळ न घालवता मी तुम्हाला सांगितलं फोकस MCQ आणि न्यूमरिकल्स वरती ठेवूया. न्यूमरिकल्स वरती डेरिव्हेशन्स करा, तुम्ही करा, पण हे मी तुमच्याकडनं करून घेतो. इथं मी तुम्हाला तुमचे मार्क वाढवून देतो. मग चला वेळ न घालवता आता तो पेपर आहे ना त्यातले न्यूमरिकल्स आपण बघूया. आता पहिला जो क्वेश्चन आहे, म्हणजे ऍक्च्युअली जो क्वेश्चन नंबर 29 आहे या पेपरमधला, सेक्शन डी मधला आहे, तो स्क्रीनवरती आहे. डिड्यूस द एक्सप्रेशन फॉर पिरियड ऑफ अ मॅग्नेट ऑसिलेशन, आणि खाली तो क्वेश्चन आहे टोटल एनर्जी. जस्ट मी आता एक्सप्लेन केला होता. आता मुद्दा असा आहे, तुम्ही प्रश्नाकडे बघा. मी तुम्हाला सांगू का माझा अनुभव, की मुलं एक्सप्रेशन लिहितात, त्यात 2 पैकी 2 जेवढे असते तेवढे मार्क मिळवतात, पण न्यूमेरिकल्स अटेम्प्ट करत नाहीत, हातातले मार्क सोडून टाकतात. कुठं अवघड आहे, फक्त फॉर्म्युला आठवत नसतो एक्झाममध्ये. आता नीट बघा की टोटल एनर्जी 40 जूल दिले, पण त्यांनी फाइंड काय करायला सांगितलंय, इट्स स्पीड वाईल क्रॉसिंग द सेंटर ऑफ पाथ. एक लक्षात घ्या, ऑसिलेशन मध्ये मीन पोझिशन म्हणजे सेंटरला वेलॉसिटी मॅक्सिमम असते. प्रश्नात म्हणलं नाही फाइंड मॅक्सिमम वेलॉसिटी, पण ते तुम्हाला बेसिक कळालं पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी वेलॉसिटी मॅक्सिमम असते. आता त्यांनी काय दिले लक्षात घ्या की टोटल एनर्जी, मास दिले 2 kg. मग आता मी जस्ट एक्सप्लेन केलं होतं, परत घेतो मी. मास दिलंय ω² A² म्हणजेच A ओमेगाचा स्क्वेअर, म्हणजे ही V मॅक्स आहे. मग टोटल एनर्जी किती दिले त्यांनी, 40 जूल हाफ. मास किती दिलंय सांगा, 2 kg. 2 ला 2 कॅन्सल आणि हे V². म्हणजे तुम्हाला सांगू का की तुम्हाला आता 2 ला 2 तर कॅन्सल होणार आहे, √40 हे तुमचं आन्सर येणार आहे. एकदम इझी. मग पहिला क्वेश्चन लक्षात आला, लेवल खूप इझी असणार आहे. मी तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करतोय, फॉर्म्युले लिस्ट, फॉर्म्युले पाठ केले पाहिजेत, पण तेवढं पुरेसं नाही आहे. जास्तीत जास्त न्यूमेरिकल सॉल्व्ह करा, जास्तीत जास्त MCQ सॉल्व्ह करा. MCQ सॉल्विंगमुळे तुमची ॲबिलिटी वाढणार आहे, फॉर्म्युले रिवाइज होणार आहेत तुमचे, हे लक्षात घ्या. दुसरा जो क्वेश्चन आहे, ओके दुसरा क्वेश्चन आहे मॅग्नेटिक मटेरियल मधला. फळ्यावर क्वेश्चन आहे, तुम्ही बघा काय दिलंय त्यांनी की इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग इन अराउंड द न्यूक्लियस. ठीक आहे सगळं. चला रेडियस दिलेले आहे, मीटर मध्ये दिले, SI युनिट आहे. स्पीड दिलंय मीटर पर सेकंद, आणि रिझल्टंट ऑर्बिटल मॅग्नेटिक मोमेंट विचारलंय. आणि समजून घ्या, रिझल्टंट ऑर्बिटिक मॅग्नेटिक डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला आहे EV/2. मग E म्हणजे व्हॅल्यू किती असते, 1.6, ते पण दिलेलं आहे. ओके, वेलॉसिटी 2 × 10⁶, म्हणजे वेलॉसिटी व्हॅल्यू 2 करणार, 2 ला 2 काय होणार आहे, कट होणार आहे, सॉरी, बरोबर आहे. आणि R दिलेलं आहे, प्रॉडक्ट फक्त करायचं आहे. आता अँग्युलर मोमेंटम तुम्हाला माहिती आहे, तुम्ही याला मासनं मल्टिप्लाय करून मासनं डिवाइड करणार. MVR म्हणजे अँग्युलर मोमेंटम, मग ट्वाइस मास इंटू ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंट अपॉन E म्हणजे MVR म्हणजे तुम्हाला L0 मिळेल. ओके, सगळ्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, फक्त मला फॉर्म्युला आठवला पाहिजे होता. फॉर्म्युला नुसतं व्हॅल्यू पुट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अशी अपेक्षा मी ठेवणारच नाही, नुसतं फॉर्म्युल्याचा अर्धा मार्क तर मिळवायचा आपल्याला नाही, पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे आहेत. त्यामुळे फॉर्म्युला, ते कॅल्क्युलेशन, फायनल रिझल्ट, वर्डमध्ये आन्सर, हेन्स हे सवय ठेवा. क्विल ॲप बेस्ट आहे,
सिरियसली क्विल ॲप बेस्ट आहे, लक्षात घ्या. त्याच्यात तुम्हाला कुठल्या मेथडनं दिले बघा, पहिल्यांदा गिव्हन डाटा लिहायचा, नंतर टू फाइंड म्हणजे काय फाइंड आउट करायचं आहे, फॉर्म्युला टू बी यूज्ड लिहायचं तुम्ही, आणि मग कॅल्क्युलेशन. याचा फायदा काय होतो, आपल्याला कळतं की आपण काय करू शकतो. ते इंजिनिअरिंगची ही मेथड आहे, हे लक्षात घ्या. आता तिसरा प्रॉब्लेम आहे फळ्यावर बघा, एनर्जी ऑफ फोटॉन. मला पटकन आठवतं एनर्जी ऑफ फोटॉनचा फॉर्म्युला h इंटू फ्रिक्वेन्सी म्हणजे hc अपॉन लॅम्बडा वेवलेंथ. मग मला वेवलेंथ माहीत असेल तर एनर्जी काढता येईल की नाही सांगा बघू. मग मला सांगा इथं वेवलेंथ दिले त्यांनी 3000 आणि 7000. मग तर काय बदल केला पाहिजे, एनर्जी तर मला जूलमध्ये पाहिजे, वेवलेंथ ॲम्स्ट्रॉममध्ये दिले, त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करा ना, इंटू 10⁻⁻10 करतो, किंवा 3000 आहे ना म्हणजे 3 इंटू 10⁻⁷ लिहा. ओके, तुम्हाला ते पुढचे 3 0 मी नाही घेतले. मग संपलं, तुमच्या लक्षात आलं का. आता अजून एक प्रॉब्लेम जो आहे जो मला घ्यायचा आहे, ओके, तो फळ्यावर आहे बघा. यंग्स एक्सपेरिमेंटचा दिलाय पेपरमध्ये. रेशो ऑफ इंटेन्सिटी ॲट द मॅक्सिमा मिनिमा दिलाय आणि रेशो ऑफ इंटेन्सिटीज विचारलंय, म्हणजे I1 अपॉन I2, I मॅक्स अपॉन I मिनिमम दिलंय. मी तुम्हाला सांगू का, इंटेन्सिटी ही विड्थला डायरेक्टली प्रपोर्शनल असते, अँप्लिट्यूडच्या स्क्वेअरला डायरेक्टली प्रपोर्शनल असते, बरोबर आहे. पण I मॅक्स अपॉन I मिनिमम दॅट इक्वल्स टू, मी असं लिहू शकतो की A1 प्लस A2 अपॉन A1 मायनस ब्रॅकेट स्क्वेअर. मग हे दिलंय, किंवा मी प्रत्येकाला A2 ने डिवाइड केलं तर R+1, मी असं लिहू शकतो बरं का, A1 अपॉन A2 प्लस 1, A1 अपॉन A2 मायनस 1. मग सॉल्व करून मी A1 अपॉन A2 काढू शकतो. ओके, आणि A1 अपॉन A2 एकदा मला मिळालं की त्याचा स्क्वेअर करून मी इंटेन्सिटी रेशो मिळवू शकतो. मग बाळांनो तुमच्या लक्षात आलं, यात आहेत प्रॉब्लेम भरपूर. मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे काय, एक ट्रॅक ठरवायचं आहे आपल्याला. ओके, बघा माझं सांगतो, मी मुलांशी बोलतो, त्यांचं प्लॅनिंग काय विचारतो, तेव्हा बऱ्याच मुलांकडनं आलंय मला की सर ते क्विल ॲपमध्ये आहेत ना न्यूमेरिकल, आम्ही तेवढेच करणार आहे. ओके, बघा पुन्हा न्यूमेरिकल्स पाठ करण्याचा प्रयत्न होतोय. मी म्हणतो तसं नको आहे, जास्तीत जास्त MCQ प्रॅक्टिस करा. ओके, जास्तीत जास्त MCQ प्रॅक्टिस करा, लक्षात घ्या. आणि ऑलरेडी आपण ना, मी डिस्क्रिप्शनमध्ये ना बरं का, आपले न्यूमेरिकल सिरीजचे जेवढे व्हिडिओ आपण अगोदर घेतले होते त्याच्या लिंक देतोय, एक व्हिडिओ बघा बाळांनो. आता होतं काय, मी पण कधी कधी मुलांना म्हणतो ठीक आहे मग करा, काय हरकत नाही, चला, कारण क्वेश्चन बँकमधले क्वेश्चन दिलेत क्विलमध्ये, बरोबर आहे, त्यामुळे ते जरी केले तरी पुरेसे ठरतील, पण समजून जेवढं घेईल तेवढं सीडला उपयोगी पडणार आहे. ओके, मग आता आहे मी तुमच्याबरोबर, करा अभ्यास, चांगले मार्क मिळवायचे तर आपल्याला. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.